बंद करू ना. करतो नाही तर व्हिडिओ काढून पाठवतो. डेकोरेशनसाठी व्यवस्थित दिसत नाही ना तसं पण. ओके क्या बात है. बॅलन्स जातो की ती उंच आहे, मीठ उंच आहे, त्यामुळे ती थोडीशी पडल्यागत होती. डासावरच नाही बरोबर आहे.
उडतेच ना मी बघतो ते. थांब रे, थांब. मी करू बसलो तर तू इथून आधी ते बसून करतेस ना. उलटे लागते इथं बसतेस का तू. मला ओतता येत नाही रे. क्लोज राहिले म्हणजे क्लिअर दिसेल नाहीतर असं दिसणार नाही. असं असं close. काय गं? Mix नाही होत. व्हिडिओ आधी एडिट करताना ना तो ते सांगत जा काय ते ऐकून मग खाली इंग्रेडियंट्स टाकायचे असं काय ॲड कर. हे छोटे छोटे हे निघते तुमचे असे नको रे, बारके नको बाळा. टाकायला द्या. आता काही गरज नाही चालू. तुझ्यापर्यंत करणार आहेस व्हिडिओ. सोडलं ना. आग लागली पाहिजे चांगली. लागली पाहिजे आग. काही नको म्हटलं ते गर्दन त्या नको आम्हाला. ब्रेस्ट पीस पाहिजे म्हटलं. ब्रेस्ट कच्ची बिर्याणी. पकडू कढई पकड. फोकस मार. थांब फुंकू नको मला दिसेल. थांब थांब. आग नाही लागली तरी चालते जरा. आता लागले. नाही अरे पण आता काय घालू. पुदिना पुदिना पण आणतो. ह्याला गावरानला ते बरोबर पीठ येतं. पुदिनाची टेस्ट मस्त लागते. त्याला झाकून ठेवायचं. ओके. बेस्ट क्या बात है.